Hello friends, welcome to YouTube channel. आता फर्स्ट डे आणि सेकंड डे काय करायचं दॅट आय हॅव अपलोडेड. नाव टुडे इज द थर्ड डे, कारण की आपल्याकडे आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि त्याच्यात मी जसं सिलेबस पॉइंट ऑफ व्ह्यू आहे त्या सिलेबस पॉइंट ऑफ नी वी आर गोईंग. सो थर्ड नंबरचं पॉइंट आहे पॉलिसीज, आणि पॉलिसीज आहेत नॅशनल अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी आणि बेसिकली लँड युटिलायझेशन पॉलिसी. सो या दोन्ही पॉलिसीमध्ये काय वाचायचं, तर फर्स्ट ऑफ ऑल दे बोथ आर द ड्राफ्ट फॉर्मॅट. सो बेसिकली एक्सपेक्टेड क्वेश्चन हे त्यांच्या कन्सेप्टवर एक्सपेक्टेड आहे रादर दॅन फॅक्ट्स अँड फिगर्स. म्हणजे किती टाइम लिमिट मध्ये काय झालं पाहिजे, दॅट एव्हरीथिंग इज क्वाईट लिटिल. म्हणजे नाही येऊ शकणार तशा प्रकारचे प्रश्न, पण ऍक्च्युली व्हॉट वॉज द बेस, व्हॉट वॉज द ऑब्जेक्टिव्ह आणि काही बेसिक गोष्टी ज्या मी आता अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी एकदा शिकवते, म्हणजे जस्ट विल गो थ्रू, देन यू विल कम टू नो की विच टाइप ऑफ क्वेश्चन इज एक्सपेक्टेड इन नॅशनल अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी. So first we'll go for the national urban transport policy. So first of all, transport policy म्हणजे whatever there is in transport related, that we are expecting की या पूर्ण पॉलिसी मध्ये की कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे, what we have to achieve, that is exactly there in the policy. अर्बनायझेशन होतंय, अर्बनायझेशन झाल्यामुळे that urbanization impacts on the other factor, and one of the most important factor is transportation. So आपण काय विचार करतो की ट्रान्सपोर्टेशन म्हणजे अर्बनायझेशन होतंय, शहर खूप वाढतंय आणि ऑन अ सिमिलर हँड वी एक्सपेक्ट दॅट की खूप जास्त प्रमाणात indirectly the number of vehicle is going to increase. So unless and until we do not have a sustainable solution for transportation, it is going to hamper the transportation worstly, right? So originality मध्ये काय आहे, if you see the Indian pattern of the transportation, you will find that एव्हरी फोर व्हीलर म्हणा किंवा ट्रक्स म्हणा, म्हणजे मोटराइज्ड व्हेकल हॅव द मच मोर इम्पॉर्टंट दॅन द नॉन मोटराइज्ड व्हेकल. सो फॉर दॅट व्हॉट इज देअर इन पॉलिसी ऍक्च्युअल मध्ये ते आपल्याला बघायचंय. सो देर आर द टू थिंग्स. वन इज नॅशनल अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी, आणि आय अग्री इन युअर सिलेबस इट इज नॉट गिवन ॲज द स्टेट अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी, पण महाराष्ट्राने ऑलरेडी स्टेट अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी प्रिपेअर म्हणजे ड्राफ्टच प्रिपेअर झालेली आहे. सो जर तुमच्याकडे अजूनही SUTP नसेल तर एज्युफेस्ट अकॅडमीच्या ऍपवर फ्री मटेरियल मध्ये SUTP ची PDF आहे, म्हणजे महाराष्ट्राने केलेल्या अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी ड्राफ्ट फॉर्मॅट मध्ये त्याची PDF आहे. जस्ट डाउनलोड इट फ्रॉम दॅट. ठीक आहे. आता स्कोप अँड अप्लिकेबिलिटी म्हणजे कधी फ्रॉम वेअर वेन इट इज गोइंग टू अप्लिकेबल. पण मी तुम्हाला परत सांगेल की ऍट दिस पॉइंट द डेट ऑफ अप्लिकेशन, दिस DAF इज डेट ऑफ अप्लिकेशन, अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात रेअर चान्सेस आहेत, कारण की ओनली द बेसिक कन्सेप्ट ऑफ दॅट पॉलिसी कॅन बी आस्क. बट स्टील कोणत्या अर्बन एरियामध्ये तो कधीही पॉलिसी लागू होईल याचा एक चार्ट स्कोप अँड अप्लिकेबिलिटी मध्ये गिवन आहे. So what is exactly the strategy of urban transport and land use planning? So fundamental is what is important. कोणतेही transport system if you are going to give, it should be eco-friendly and the priority to the modes that use the road space and other resources effectively. फॉर एक्झाम्पल जर आपण विचार केला की खूप सारे ऑप्शन्स आहेत, कारणही जाऊ शकतो, बायसिकलनेही जाऊ शकतो किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टनेही जाऊ शकतो. सो modes are different, there are the modes. But if you are a urban transport planner, then the solution should be in this way ki it should be eco-friendly and obviously it should be safe, and as much as less space on the road it should be used. So that is one strategy. याच्यावर मात्र प्रश्न येऊ शकतो की म्हणजे तुम्हाला काही ऑप्शन्स देतील and which of the following are the strategy.
नेक्स्ट इज प्रमोट वॉकिंग, सायकलिंग अँड पब्लिक ट्रान्सपोर्ट. याच्यावरही प्रश्न येऊ शकतो की म्हणजे कोणत्या कोणत्या ट्राईबला पॉलिसीमध्ये प्रमोट केलेलं आहे. तर ऑप्शन्स असे असू शकतात की कार्सला प्रमोट केलेलं आहे, किंवा पर्सनल व्हेकल, मोटराइज्ड व्हेकलला केलेलं आहे, किंवा रॅपिड ट्रान्झिटला केलेलं आहे, किंवा अजून स्वतःचं म्हणजे मोटराइज्ड मध्येच अजून काहीतरी ऑप्शन. सो ऑब्व्हियसली मास रॅपिड ट्रान्झिटला देर इज द प्रमोशन, की ऑब्व्हियसली फर्स्ट वॉकेबल जेवढं करता येईल तेवढं वॉकेबल करता येईल. ठीक आहे, वॉकेबल नाही जमते, गो फॉर द सायकलिंग. देन इफ सायकलिंग इज नॉट पॉसिबल, गो फॉर द पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम. So this are the basic fundamentals and which this policy is promoting, right? So याच्यावरही एक प्रश्न येऊ शकतो. मॅनेज द यूज ऑफ पर्सनल मोटर व्हेकल्स अँड द गुड्स मुवमेंट. जसं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की ऍज मच ऍज पॉसिबल पर्सनल व्हेकल्स नाही वापरायला पाहिजे. गुड्स मुवमेंट्स कमी म्हणजे मॅनेज कसं करता येईल तसं करायला पाहिजे. सो ऑन दॅट ऑल्सो दॅट कॅन म्हणजे इथे सुद्धा एक क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. एनकरेज द टीओडी. टीओडी काय असतं, टीओडी कसं आहे, इव्हन टीओडी पॉलिसीज इज देअर. सो गो थ्रू दॅट. टीओडी वर एक प्रश्न होऊ शकतो, टीओडी म्हणजे काय आहे. त्या ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट, त्या ट्रान्झिट म्हणजे त्या लाईनच्या अलॉंग we have to make a development to create a compact city so that the transportation, जर खूप सगळेच लोक जवळ राहायला लागले तर ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम होणार नाही. सो इन द पॉलिसी वी एनकरेज द ट्रान्सपोर्ट ओरिएंटेड डेव्हलपमेंट. सो याच्यावरही एक प्रश्न बनू शकतो. मोस्ट प्रोबेबली गोल्स वर तर नाही बनणार की किती वर्षात, कारण अजून इट इज नॉट सँक्शन. सो फ्रॉम द सँक्शन 10 years अप्लिकेबल जेव्हापासून झालंय तेव्हापासून 10 वर्षाच्या आत जे जे त्यांनी टार्गेट्स ठेवलेले आहेत ते अचीव्ह झाले पाहिजे. पण इथे प्रश्न कसा येईल, व्हॉट आर द बेसिक, विच ऑफ द फॉलोइंग इज द सस्टेनेबल गोल्स ऑफ द ट्रान्सपोर्ट पॉलिसी. सो मोर शेअर्स, पॉप्युलेशन विथ अ पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम. सो अशा प्रकारचे हे जे गोल्स आहेत, गो फॉर दॅट. की कोणत्या कोणत्या डिफरंट टाइप्स ऑफ गोल्स आहेत, की इमिशन कंट्रोल व्हायला पाहिजे, ट्रॅफिक सेफ्टी व्हायला पाहिजे. सो दिस टाइप ऑफ क्वेश्चन कॅन बी आस्क्ड. अनदर इनिशिएटिव्स. सो असा एक असेंडिंग ऑर्डर मध्ये लावा किंवा डिसेंडिंग ऑर्डर मध्ये लावा, किंवा टू हुम इट इज द हायेस्ट प्रायोरिटी. सो वन क्वेश्चन कॅन बी फ्रेम्ड ऑन द इनिशिएटिव्स, की म्हणजे तुम्हाला एक 4-5 गोष्टी देतील, पेडेस्ट्रियन, पार्किंग ऑफ पर्सनल मोटर व्हेकल, मोटराइज टॅक्सी आणि पॅरा ट्रान्झिट, आणि तुम्हाला असेंडिंग ऑर्डर मध्ये लावा किंवा डिसेंडिंग ऑर्डर मध्ये लावा. सो अशा प्रकारचं क्वेश्चन होऊ शकतो की फर्स्ट द प्रायोरिटी शुड बी टू द पेडेस्ट्रियन, सायकलिस्ट यांना, and the last priority is for the heavy commercial vehicle. So that question can be framed on the initiatives. Even on the public transport, म्हणजे कोणत्या कोणत्या टाइपचे पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स आहेत, कोणत्या केवढे पीपीएचडी झालं तर कोणत्या प्रकारचं आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम देता येतं, दॅट कॅन बी द एक्सपेक्टेड क्वेश्चन. ट्रॅव्हल डिमांड मॅनेजमेंट, इवन म्हणजे कोणत्या, दिस इज एक्सक्लुसिव्हली द गोल्स, की पर्सनल व्हेकल्सला डिमोटिवेट करा, सप्लाय ऑफ पार्किंगच कमी करून टाका, सो दॅट द पीपल विल नॉट गो बाय देअर ओन व्हेकल्स, दे विल गो बाय द पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम. काही युटिलायझेशन ऑफ रेव्हेन्यू, वॉट एव्हर द रेव्हेन्यू कलेक्टेड फ्रॉम द पार्किंग मॅनेजमेंट सिस्टम दॅट यू हॅव टू यूज फॉर द पब्लिक ट्रान्सपोर्टेशन किंवा एनएमटी इम्प्रुव्हमेंट्स. सो सच टाइप ऑफ ट्रॅव्हल डिमांड मॅनेजमेंट. सो बेसिकली द होल म्हणजे पॉलिसी इज all about how you can achieve the sustainable transportation, how you can have a non-motorized vehicle should be replaced by the म्हणजे मोटराइज्ड व्हेकल शुड बी रिप्लेस बाय द नॉन मोटराइज्ड. म्हणजे जेवढं केवढं नॉन मोटराइज्ड व्हेकल यूज केल्या जाऊ शकतं, प्रमोशन होऊ शकतं, दॅट हॅज टू बी अचीव्ड इन many ways, by providing the TODs, by providing the less parking, by providing the more money, more fees for the collection, for the parking system. So there are the many fundas that you can achieve. So याच्यावर सुद्धा क्वेश्चन फ्रेमिंग होऊ शकतात. देन इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क वर होऊ शकतं, कारण की
असं सांगितलेलं आहे की अर्बन अग्लोमरेशन विथ अ 10 lakhs पॉप्युलेशन, तिथे UMTA फॉर्म करायला पाहिजे, सेटअप्स करायला पाहिजे. अँड ओनली द मुंबई इज द सिटी इन द महाराष्ट्र दॅट UMTA इज फॉर्म. यू कॅन गो थ्रू द MMRDA वेबसाईट, यू विल फाइंड द UMTA, राईट? सो इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर्स काय, अर्बन फंड्स आहेत, प्लॅनिंग प्रोसेस काय आहेत पूर्ण, आणि हाऊ म्हणजे सिस्टमॅटिक मॅनेजमेंट प्लॅन्स बनवताना क्विक विन्स प्लॅन्स बनवलेले आहेत. व्हॉट इज दॅट क्विक विन प्लॅन्स? की शॉर्ट स्पॅन पिरियड साठी, जसं अॅन्युअल प्लॅन्स असतात, की छोट्या छोट्या एम्स द्यायचे आणि त्या छोट्या छोट्या प्लॅन्सला अचीव करायचं. सो दॅट इज द क्विक विन प्लॅन्स. सो दिस इज ऑल अबाउट द नॅशनल अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी. आणि तुम्ही याच्यावर मी आता तरी तुम्हाला 10-15 क्वेश्चन्स फ्रेम करून दाखवले. इनफॅक्ट all the questions is basically for only and only the concept, right? So this is one part जिथे तुम्हाला नॅशनल अर्बन ट्रान्सपोर्ट पॉलिसी बद्दल विचारू शकतात. The next policy is national land utilization policy. So basic funda behind this land utilization is ki आता again the urbanization is increasing, the land we require is limited. So agriculture land started converting into the non-agriculture land, development land म्हणा, industrial म्हणा, commercial म्हणा, residential use साठी. But जसं आपण लारा, यू कॅन कोरिलेट दिस पॉलिसी विथ द लारा, की आता लारा मध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की फूड सिक्युरिटी असायला पाहिजे, यू कॅनॉट अक्वायर द लँड ॲज मच ॲज यू वॉन्ट. सो द सेम कन्सेप्ट इज, म्हणजे ऍक्च्युअली द बेसिक कन्सेप्ट बिहाइंड द लँड युटिलायझेशन पॉलिसी इज सेम, की एवढंही अर्बनायझेशन, एवढंही डेव्हलपमेंट झालं की वन टाइम इट विल हॅपन लाईक दॅट, की तुम्हालाच फूड सिक्युरिटी हा एक क्रायसिस कळायला लागेल की वी आर लॅगिंग इन द प्रोडक्शन ऑफ द फूड. सो अशा गोष्टीला फ्युचरमध्ये प्रॉब्लेम न यावं म्हणून हे लँड युटिलायझेशन पॉलिसी आलेत. येस, आणि याच्यावरही खूप सारे क्वेश्चन्स फ्रेम होऊ शकतात. सो बेसिकली पहिल्या 10-15 पेजेस मध्ये तर सगळ्या बेसिक गोष्टी लिहिलेल्या आहेत की लँड का होतात, ट्रायबल्सचेही कन्वर्ट्स होतात आहे, तुम्ही इको सेन्सिटिव्ह झोन सॉरी SEZ प्रपोज करतात आहे, स्टील यू आर कन्वर्टिंग द ऍग्रिकल्चर लँड, अँड देर आर द मेनी थिंग्स ड्यू टू विच द land problem started, because you are converting agriculture land into the development of land, whatever may be the purpose, you for the purpose of transportation, for the purpose of um, upliftment, means development, even for the industrial, even for the residential purpose, you started converting the agricultural land into the non-agriculture, and it will start creating a problem in the near future. So that is the basic funda behind the land utilization policy. So importantly काय म्हणजे what are the guiding principle for that, याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात की what are the principles of land utilization policy, आणि तुम्हाला there are the seven principle, आणि त्याच्यातला एखादा प्रिन्सिपल द्याल, ऑल ऑफ दी अबव असू शकतं किंवा एखादा असेल किंवा त्या. The next one that is expected question is from objectives of the national land utilization policy, किंवा what are the optimum utilization of limited resource, that is the land, right? So त्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे ऑब्विसली व्हॉट इज सस्टेनेबल, आज जे काही आहे म्हणजे आज आपल्याला लागणार आहे, ऑब्विसली as the population is increasing we need land in the proper format. Yes, that is agree, but you should not harm to the future ला जे लागणार आहे त्याला तुम्ही हार्म करू नका. दॅट इज द सस्टेनेबल डेव्हलपमेंट. सो ते कसं अचीव करायचं, दॅट इज द बेसिक ऑब्जेक्टिव्ह ऑफ दिस पॉलिसी. सो अप्रोचेस वर क्वेश्चन विचारू शकतात. म्हणजे इथे खूप सारे लॉंग फॉर्म्स आहेत की लँड युटिलायझेशन झोन्स, आणि कोणत्या कोणत्या टाइप्सचे झोन्स आहेत. जसं देर आर द बेसिक 6 लँड युटिलायझेशन झोन,
कोणते काय आहे आणि त्याचं मीनिंग काय आहे आणि त्याच्यात कोणते येतात. दिस कॅन बी द एक्सपेक्टेड क्वेश्चन. दिस पॉइंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. टाइप ऑफ लँड युटिलायझेशन झोन्स. सो प्रिडॉमिनंटली रुरल किंवा ऍग्रिकल्चर एरिया, म्हणजे जिथे खूप क्लास 1, क्लास 2, क्लास 3 किंवा सॉइल क्लासिफिकेशन किंवा कमांड एरिया इरिगेशन, दॅट इज एक्सक्लुझिव्हली ऍग्रिकल्चर लँड आणि रुरल लँड आहे. सो फर्स्ट झोन इज दॅट. नेक्स्ट इज एरिया अंडर ट्रान्सफॉर्मेशन, म्हणजे ऍग्रिकल्चर टू नॉन ऍग्रिकल्चर मध्ये कन्वर्ट होणारा एरिया जो सुरू आहे, तो दॅट इज द एरिया अंडर ट्रान्सफॉर्मेशन. नेक्स्ट इज प्रिडॉमिनेटली अर्बन एरिया, जिथे जिथे आता आपण राहतोय ऑलमोस्ट एव्हरीथिंग इज प्रिडॉमिनेटली अर्बन एरिया. नॅशनल, स्टेट कॅपिटल, अर्बन कॉरिडॉर्स, एव्हरीथिंग, राईट. प्रिडॉमिनेटली इंडस्ट्रियल एरिया, जिथे इंडस्ट्रियल म्हणजे ऍक्टिव्हिटीज आहेत, इंडस्ट्रियल टाउनशिप्स आहेत, दॅट कम्स अंडर द प्रिडॉमिनेटली इंडस्ट्रियल एरिया. Then predominantly ecological and natural resources. There are the many, for example, Elephanta Cave, historic म्हणजे शनिवारवाडा. These are the ecological and natural resources. आणि त्याच्यात टुरिझम म्हणा किंवा हेरिटेज म्हणा, these all are included. Hazardous vulnerable area. So there are the many places which is quite toxic in nature, म्हणजे toxic chemical industries वगैरे आहेत. So that is the major hazardous and vulnerable. So these are the basic 6 types depending upon the zone. Similarly, depending upon the management of the area, the classifications are there. 4 classifications are there: protected, regulated, reserved and guided. So what is protected? की म्हणजे हे जे साइनेजेस आहेत ना आपले, आपण जे ट्रान्सपोर्टेशन मध्ये शिकलेलो आहेत, मेंडेटरी, वॉर्निंग, कॉशनरी, इट इज ऍज गुड ऍज दॅट. प्रोटेक्टेड एरिया, की जिथे ज्या गोष्टीला वी नीड टू प्रोटेक्ट इट, फॉर एक्झाम्पल नॅशनल पार्क्स, फॉर एक्झाम्पल बायोडायव्हर्सिटी पार्क्स, दॅट वी हॅव टू प्रोटेक्ट देम फ्रॉम दी अदर, म्हणजे फ्रॉम दी ह्युमन बिंग, राईट. म्हणजे आपणच खराब करतोय. सो दे आर द प्रोटेक्टेड एरिया, दे आर द एन्व्हायरमेंटली सेन्सिटिव्ह एरिया. नेक्स्ट इज रेग्युलेटेड एरिया, म्हणजे जसं आपण कॉशनरी म्हणतो, दॅट इज ऍज गुड ऍज द रेग्युलेटेड एरिया. ऑब्विसली एकदम प्रोटेक्ट नाही करत आहे, म्हणजे रेस्ट्रिक्ट नाही करत आहे, बट इट शुड बी अकॉर्डिंग टू द चॅनलाइज वे, की इथे असं असं आहे आणि तुम्हाला असं असं करता येतं. So that is the regulated area. The next is reserved area, that some parts that is reserved, economic, newly planned development, economic centers. So these are the reserved area. नेक्स्ट इज द गायडेड एरिया. गायडेड एरियाचा अर्थ झाला की जिथे बघा आरपी झालंय, डीपी झालंय, मास्टर प्लॅन्स झालंय, दे हॅव द गाईडलाईन्स. सो दॅट इज द गायडेड एरिया. सो व्हॉट आर द टाइप्स, किंवा एखादं एक्झाम्पल देऊन की अंडर विच टाइप इट इज हॅज बीन क्लासिफाईड, दिस कॅन बी द एक्सपेक्टेड क्वेश्चन. याच्यात तुम्हाला म्हणजे ऍज सच काही फॅक्ट्स अँड फिगर्स लक्षात ठेवायची गरज नाही. की कन्सिडरेशन फॉर प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट, जस्ट गो थ्रू. इथे पण ऍज सच लिटिल कॉमन सेन्सनी प्रश्न विचारू जाऊ शकतात. आणि व्हॉट इज द इम्प्लिमेंटेशन अप्रोच, की स्टेटने काय करायला पाहिजे, स्टेटने सुद्धा पॉलिसीज बनवायला पाहिजे, मग सगळीकडे डीपीआरपी सगळा झाला पाहिजे, सो दॅट द लँड यूज क्लासिफिकेशन, म्हणजे लँडला तो यूज असायला पाहिजे. आणि असं कोणताच piece of land should not be there who should not you have the zones. So that इथे पूर्ण ते सांगितलेलं आहे की which type of plans should we prepare: prospective plan, land use plan, annual plans, schemes, local area plans, that should be prepared. So and the institutional setup वाल्या point of view ने national level ला who is going to look out, state level ला who is going to look out, आणि then on a lower level, at a district level, at a town level, who is going to be there, that is there in the policy. I hope दोन्ही पॉलिसीज कळल्या पण असेल, सोबत सोबत एक्सपेक्टेड क्वेश्चन्स पण कळले असतील. उद्या प्रियंका साडा मॅम इज गोइंग टू टेक युअर आरटीआय अँड आरटीएस, विच इज पॉइंट नंबर 4. थँक यू. ऑल द बेस्ट.